नमस्कार, मी स्नेहा परब किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. नवीन वर्षाचं पहिलं सण मकर संक्रांत. इंग्लिश कॅलेंडरनुसार, मराठी कॅलेंडरनुसार नाही. आपलं पहिलं सण तरी पण वर्षाचो मकर संक्रांत. अगदी गोड गोड ह्यानी सुरुवात होता. तिळाच्या लाडूची रेसिपी असाच. आता आज काय दाखवतो, बऱ्याच मैत्रिणींनी सांगितल्याने होता भोगीचा म्हणजे सुगड कसे पुजतात ता आमका दाखवा. आता आमच्यामध्ये करत नाही, तरी पण तुमच्यासाठी खास सगळ्यांकडनं माहिती घेऊन म्हणजे माझ्या गावी मामीक फोन केलंय आणि मामीक विचारलंय. तसा चौथीत असतो तिने मांडल्या नव्हता, आता काय एवढा लक्षात नाही. चौथीत आता त्या काय झाली किती वर्ष ते सांगणार ना. मग मामीक आता मग मी फोन केलाय, मग मामीने आपला सांगितलंय की असा असा करतो. आता गावड्यांच्यात पण पुजत नाही आणि होय परबांच्यात पण पुजत नाही. आम्ही माहेरचे गावडे आणि हे सासरचे परब. तर तरी पण तुमका माहिती घेऊन आमका जी माहिती मिळाली ती आम्ही तुमका पण दाखवतो. ह्या केल्याने काय वाया जात नाही. आपल्या चांगलंच. घरात आरोग्य पण भेटता आणि संक्रांत ही कशावर तरी येता. घोड्यावर इली, घोड्यावर. जास्त करून वाईट असता. जशी म्हणतात 12 अमावस्या वर्षाचे येतात, त्यातली ही एक संक्रांत असतात ती वाईट असता. म्हणून ह्या संक्रांती काय म्हणतात ती झाकून ठेवायची. माझ्या मामीने सांगितलं आणि झाकून ठेवायची संक्रांत. तशी मी आता दाखवते तुमका व्हिडिओमध्ये कशी ती. चला व्हिडिओ सुरुवात करूया. अशी गप्पा तर होतच रांगोळी राहू. काढून घेतलेली त्याच्यानंतर आपण तयारी पण केलेली आहे. दाखवा पहिली साहित्य तयारी. दाखवू कोया नाही तर हा. म्हणाल सगळा दाखवा. पहिलं हे करा, नंतर साहित्य स्वस्तिक दाखवा. केलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, त्याच्यावर ठेवतो चौरंग. हा, आणि चौरंगावर लाल कपडा नेहमी असावा. हे आता देवाच्या प्रत्येक हे का आपल्याक लागतो लाल कपडो. देवारा फुसताना पण असं बोलतात लालच कपड्याचा वापर करू. चला आता बाकीचं साहित्य दाखवा. आता हे काय काय ठिकाणी 5 घेतात असे. एका म्हणतात सुगड. सुगड नाही, सुघट. सुघट काय काय आता पटकन बोलतात सुगड म्हणून. तसं आम्ही पण म्हणायचंय सुगड, पण माझी मामी म्हणाली सुघट. हे सुगड असतात, हे बाजारात विकत मिळतात. अगदीच तुमका थंय बाजारात नाही गावले तर तुम्ही आपलं तांब्यो आणि पेलो घेवा. त्याका पण सुगटाच्या दिवशी तो मान दिलास जसा केलास तरी चालत. तरी काय हे लाल आणि काळे बघा. मी 2 आणलाय. काय काय लोक 5-5 घेतात. आमच्याकडे मामी 2च घ्यायची. 2 सुगड पूजा. आता आपण ते सुगड घेतलं 2. ही फुला घेतलंय. ह्यो आपल्याक दोरो गुंडाळूचो. जसो आपण वंशाक गुंडाळतो तसो. विड्याचा पान आणि सुपारी घेतलंय, दुर्वा घेतलंय, कापूस घेतलाय आणि फुला घेतलंय. आता हे भाजे आपल्याक सुगडात घालूचे. आता ह्या भाज्यांचं महत्त्व काय आहे. आता भाजे घालतात. आपल्या गावी काय करतात, जा मोहरता म्हणजे आंबो मोहरता, आता काजू मोहरतात. थंडी पडली की मोहर, तो मोहर घालूचा असता. आपल्याकडे मालवण लोकांकडे काजू आंब्याचा मोहर असता तो घालतात. काय काय ठिकाणी म्हणजे देशावर घाटावर ती लोक गव्हाचे मोहर घालतात, ऊसाचो. ह्या आता माका ऊस गावलं ज्याचो मोहर येतात तो घालूचो असता. पण आता मुंबईत तर मोहर काय गावत नाही. खय एका दुसरा झाड असा ते कोण आणत. मग ही भाजी ज्या वेळेक हे भाजे असतात, हे भाजे भोगीक पण लागतात आणि हे उपयोगी असतात. मग हे भाजे आपण सुगडमध्ये घालून पूजा करायची. त्याची भोगीची भाजी म्हणून खायची. नाही, हे भाजी भोगीची भाजी नाही करायची. तर असाच सांगता मस्तीमध्ये. आता हे केवढो त्याची भाजी वेगळी करायची. ह्यो केवढो हे तुरीची शेंगा, हे ह्यो पावटो, हे आपले मटर, हे का महत्व हे शेंगा लागतात. आणि हे हरभऱ्याचे चणे. आवळे घेतलंय 2, गाजर घेतलंय आणि ही बोरा. महत्वाचा काय बोरा, हे चणे, हिरवे हरभरे आणि हे शेंगा, आवळा आणि गाजर. ऊस महत्वाचा, पण तो गावलो नाही. मामा आमका तुळशीच्या लग्नात गावलो, आता काय गावलो नाही. आणि ऊसाचे सरबत वाले देणत नाही. सरबत घे म्हणतील 1 ग्लास, पण तुका दांडो नाही देऊच. त्याच्यामुळे ऊस रावलं. ऊस लागता, ऊस पण महत्वाचा. जशी बोरा वगैरे. हा, आता सांगा सरबतीच्या जागी जो वापरतो ना तोच ऊस ती काढून. हा, आता ह्या का ना आपण मी आणलंय तेव्हा धुवून घेतलंय. आता हे स्वच्छ धुवून झालं आणि सुकवून सुद्धा. हा, सुकले सुद्धा. आता हे का आपण ओलो हाताची बोटा काढूया. 5 हळदी कुंकूची अशी करून घ्यायची. मी पण बघतोय कारण माका काय मामी नाही, आमच्याकडची मामी पण सुगड पूजणार नाही म्हणून मी बघताय. नाही तर तुम्ही म्हणशात सरोज काय बोलत का नाही.
तर त्याचा कारण ता असा, कारण माका जास्त माहिती नाही, आमच्याकडे ओवसो भरतात तर आम्ही दाखयलाय हे सुगड पुजणत नाही, ते मी माहिती करून घेते ही कशी पुजतात. ही अशी हळदी कुंकूची बोटा ओढायची. आता ही कुंकूची आधी ओढून घेते. ओले हात बोटा ओढली ना तर पटकन मग आता कुंकू चिटाकता डसता. आता मध्ये नाही, मध्ये हळदीची. आता आपल्याकडे असा करतं सुशोभित मडक्या. काय काय गुजराती लोक सुद्धा करतात. ती लोक मडक्याच आणतात व्यवस्थित, अगदी कलरफुल काय काय सजवलेला असा मडक्या आणतात. आता हे आपण असा सजवायचा. हा हे बघा असे लावले ती छान झाल्यानंतर कसं किती छान वाटतं. हा मस्त सुबक दिसता अगदी. दिसता की नाही तुम्ही पण सांगा. हा कमेंट मध्ये. नाही असं पण सांगलं तरी चालत. स्वतःशी बोलता बोलता बाजूक तुमची जाव असतात, पोरगी असतात, सासू असतात, त्यांना सांगा अरे मस्त दिसता. नाही तर कमेंट मध्ये सांगलं तरी चालत, दोन्ही गोष्टी. आमका कसा कळतला ह्या बघा या असे हे टिपके इले ना हळदीचे कुंकवाचे भारी गमतात. लय भारी. आता हे का हय असा सध्या हयच ठेवताय, त्याका हय मांडूचा. आता हे का पण तसेच बोटा वडून घ्यायची 5. हे ह्या बघला ना मडक्यात काय माका माझी रेसिपी आठवली, तंदुरी चाय. तंदुरी चाय. आणि मडक्यामध्ये दही ठेवू शकतात, वापर सुद्धा ह्याचा दहीसाठी वापर करायचो. तुम्ही विसर्जन नाही करायचा की काय नाही, तुम्ही वापर करायचो याचो. म्हणजे तुम्ही विचारतात ना की काय करू ते नंतर आम्ही पुढे सांगतो तुमका काय करायचा. पण माका असाच आठवला, दहीची रेसिपी पण आठवली, तंदुरी चायची पण आठवली. म्हटलंय चल लिंक द्या आता खाली. एक सिक्सर मारून घेऊया ना. आता दोघांका पण माझा लावून झाला. आता करूया पहिली दीपपूजा आणि मग गणेश पूजा. कुठलीही पूजा असल्यावर आपली पहिली होता दीपपूजा. आता नुसतो दीप ठेवायचो नाही, तांदूळ हय ठेवलंय तांदूळ, त्याच्यावर ठेवलो दिवो. हळदी कुंकू पेटवा, आधी पेटवतो मग हळदी कुंकू वाहतो, नंतर फुला. जशी पूजा करतात तशीच केला. आता त्याका हळद कुंकू आणि अक्षता आणि एक फूल. मस्त वाटतं बघा. आता झाली आपली दीपाची पूजा. आता गणपती बाप्पा मोरया. आता विड्याची पानं, त्याच्यावर हो सुपारी, अक्षता घालून घेतलंय, त्याच्यावर सुद्धा हळद कुंकू वाहून घेतय सुपारीवर. आणि एक मस्त तुमका विड्याची पानं नाही गावली तर सुपारी खाली अक्षता घालायची. गणपतीक लाल फूल घालायचा. लाल. अरे पण तर लाल नाही आता, लालच आता काय आहे? हा गणपती गुलाब लाला. आता माळलेला गुलाब देवा घालू काय? हिल्यापासून गुलाबावर डोळवा. आठवण करून देते नवऱ्याक, तुम्ही पण आणून द्या. द्या मी देते आता पिशवीत असा माझ्या. थांबा तर आता ही घाल, ही घाल. चला आता ह्यो दोरो. दोरो कशा आपण जसं ववशा गुटाळो तसो. आणि म्हणजे काय काय जणांचं ओवसो पण असतात. हा ओवसो पण असतात, नागपंचमीक असतात असं. हा आता ह्याचे दोरेचे पण फेरे 5, 3, 1 किंवा 7. आता तुमका मारायचे तर मी 5 मारते. जर तुम्ही ह्या दोरो हळदी कुंकूचं गावलो ना तो घातलास तरी तो आपला सुगट आहे ना तो छान दिसता. त्याका हळद कुंकूची बोटा टाळली ना तो पण दोरो छान दिसता. चला 1, 2, 3 हे चौथो आणि अशा प्रकारे आपले 5 झाले. फेरे आता झाले. ह्याची हे गाठ मारून घेऊया. चला एवढी शांतता आहे ना त्याच्यामध्ये एक उखाणा घ्या. तू या पाठ केलं तर तूच घे. माका आता ह्या सांगूचा ना मी जरा विसरलंय. चला तोपर्यंत मी ह्याका पण 5 वेळा मारून घेते. तोपर्यंत सरोज घेता उखाणू. थांबा दोन्हीकडे लक्ष द्या. लक्ष त्याच्यावर राहा. चला किती फेरे झाले? 2, 3, 4 आणि 5. हा चला उखाणा आठवला बघा. घेता आता ते गाठ मारेपर्यंत. माझ्या संसाराला नजर न लाग कोणाची,
माझ्या संसाराला नजर न लागो कोणाची, श्रीकांतरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चला पाठ केलेला उखाण आहे हा. चला आता याच्या खाली घालूया आपण तांदूळ, तांदळाची की त्या रास. आपलो सुगडा ना तो सोयन राहत नाही. आणि स्थापना करूची असतात तर आपण ह्या तांदळाची खीर बनवून पण खाऊ शकता हा. आता एक एक गोष्ट जशी वापरतो ना त्यांचं काय काय करूचं असतात आपण सांगतो. हे असं सोयन ठेवायसाठी आपण हो असं. आता ह्याच्यात जातले पहिले तीळ. माणूस तिळा तिळान वाढता म्हणून पहिले हे तीळ. तिळा तिळान वाढता. हं. आणि तिळगुळ मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचं महत्व तर आहे. तांदूळ किंवा गहू पण तुम्ही टाकू शकतास. गहू गावले तर गहू सुद्धा टाकायचे, ते गहूले बोलतात ना ते, त्याका सुद्धा महत्व. आता तांदूळ टाकले त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालूया हळदी कुंकू आणि ही अक्षदा. आता एक फूल सुद्धा टाकू कया. ह्या बघा, आता ही झाली ह्याची पूजा. आता ह्याच्यात येतले एक एक प्रकारचे आपले भाजी. मनाने कुठले पण टाका ना, असं काही क्रम नाहीये ना. असं काय नाही हा. गावले ते सगळे टाका. बोरा घालून घेते, शेंगो घालते, गाजर घालते आणि हे हरभरे. आता इलो घेवडो, हे तुरीचे शेंगा. तुम्हाला 7 मांडायचे असेल तर कमी कमी टाका. हां 5 5. हा 5 किंवा 7. आता काय रवला मटर रवले, मटर. हे मटरचे शेंगा. आणि आवळे रवले हे आवळू झालं ना सगळे. हे आपला आता गाजर घातले ना. होय होय गाजर पाहिजेच. विसरले तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, गाजर नाही घातला. आता ही आपली झाला, ह्या सगळ्या भाजी बिजे घालून झाले. आता ह्या आपल्या झाकूचा. आता ह्याच्यात काय टाकूचा राहला आपल्या, आपले तिळगुळ. आता ही पुडी. आता माझं सुगड झालं, मी भाजी मॉप घातलंय त्यामुळे काय राहता, ही पुडी राहणार नाही. बघा भुसूक वय अशी होते. नंतर ही काढूची आ आणि नंतर सगळ्यांका वाटू. हा रवली हो रवली आणि ह्यो दाबले लाडू. लाडू. तिळाचो लाडू. हा आता त्याच्यावर ह्या असा छोटा मडक्या. झाकण ठेवायचा, की त्या ही झाली संक्रांत झाकलेली. संक्रांत येता ती अशी झाकून ठेवायची. जोपर्यंत तिचा जो वेळ आ तोपर्यंत ही अशी झाकून ठेवायची. आणि ह्या कॅलेंडरमध्ये उचलून किती वेळ दिलाय. ह्या उचलून आपण देवाऱ्यात ठेवायचा. जर तुम्ही असा नाही मांडत असाल, हवे बसूनच करत असाल तर देवाऱ्यात ठेवायचा. आणि असा जो मांडा तो संध्याकाळपर्यंत ठेवायचो. आम्ही असं मांडा. दाखवण्यासाठी मध्ये मांडलाय, हा. असं कोपऱ्यात मांडायचं. हा, का? देवाऱ्याखाली. देवाऱ्याच्या खाली. हा कारण बऱ्याच जणांनी लिहिलेलं की मध्ये मांडायचं नाही, तर त्याचं उत्तर हे आहे की हे दाखवण्यापुरती असं मध्ये मांड. आता ह्याच्यात सुद्धा आपण झाकण उघडून संक्रांत बाहेर येली तर म्हणून वरून दाब तांदूळ, फूल आणि तीळ. आता हळद कुंकू घाल. हळद कुंकू अक्षता आणि एक फुल दिया ना. फुल घातलंय. घातलं. आता ही सगळी आपण सुशोभित करायची. गजरो हवंय तो गजरो आणून मग घाला, सगळा घाला. पण फुलं मस्त अशी वाटतात. फुला लावली की छान दिसतं आणखी. आणि पहिलं काय म्हणतात नववर्षातलं इंग्रजी वर्षातलं पहिलं सण मस्त सुशोभित होय ना. इंग्रजीत वर्षात होतो, इंग्रजांचा सण नाही, आमचा सण तो. हा सण आमचो, पण वर्ष इंग्रजांचा. हा आता इथून मागून तुमका दाखवतो म्हणजे तुमका अशी दिसतली, हा. कशी सुगड दिसता. कसा दिसतात. हा. आता मस्त सुशोभित झालेला अशी आमची पूजा झालेली आहे. आता ह्या कित्या संक्रांत कित्या लहान मुलावर जन्मूचा असत तर बाय आजचो संक्रांतीचो दिवस जाऊ दे अशी पूर्वीची लोक म्हणायची. म्हणजे माझी आजी मामी वगैरे जशी अमावास्येच्या दिवशी म्हणतात. जसा कोण मरूचा असत ना तर आपण बाय आजचो दिवस ढकलू दे बाबा, त्याका संक्रांत जाऊ दे असं असतं. म्हणजे संक्रांत कशावर तरी वाईट वेळ घेऊन येता म्हणून अशी ही संक्रांत झाकून ठेवायची. आणि हो सुगडाचं असो हो पूजा करायची. जास्त काय खर्च नाही. आणि नंतर आता दाखवतो थोड्या वेळाने. आता ह्याची नमस्कार करायचा, आपल्या घरात आरोग्य दे, सगळा दे वगैरे सगळा सांगायचा. आणि आरोग्यासाठी खास असतं हे. आता तांदूळ गरज आहे सध्या. हां तांदूळ आणि फूल मी परत घालते आणि नमस्कार करते. तू पण घाल गो. ह्या घरामध्ये सुख शांती आरोग्य धन संपत्ती लाभ होते. आणि तुम्हाला जी पूजा जे मनात असेल ते मागू शकता. हे घ्या
अशा प्रकारे सगळ्यांना तुम्ही पण हळदी कुंकूची सुरुवात होते. हा, आजच्या दिवसापासून हळदी कुंकूची सुरुवात होते हे सांगायला विसरलात. पहिला हळदच लावायची, हा, नंतर कुंकू. कारण लग्नात पण आपल्याला पहिली हळद लागते ना, हा. नंतर नवरा आपल्याला कुंकू लावतो. म्हणजे असं माझं म्हणणं आहे. हा. चला, आता तुमचं उखाणं रवलं तो एकदा घेऊन जाऊया. आता आपली ही अशी पूजा झालेली आहे. हा, अजून रवला नाही आता त्याच्याकडे मागणं मागायचा आणि आपल्या पोरा बाळांका सगळ्यांका सुखी ठेव, इलस तशी बाई सुखान जा असा म्हणायचा आणि ही पूजा संपन्न झालेली आहे. आणि तीळ आणि लाडू कधी वाटायचे? आता ह्या जर उचलणार ना तर ह्याच्यात जी आपण पुडी टाकली होती ती महत्वाची, ती मग घ्यायची आणि द्यायची आणि म्हणायचा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सुरुवात. भोगीच्या दिवशी आम्ही ह्या असं करत नाही. ज्या दिवशी पूजा मांडणार सकाळी, 15 त्याच्या संध्याकाळी म्हणजे संक्रांत 14 जानेवारी दरवर्षी येतात, यावेळी 15 जानेवारी केली आहे. तर त्याच्या संध्याकाळी जेव्हा ह्या उकलणार ना त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही हे तिळगुळ वाटूक सुरुवात करणार. पहिलं देवाला जे हा, ते आता देवाला. आता होय तुम्ही नैवेद्य सुद्धा दाखवू शकता, 5 लाडू ह्या आता नैवेद्य टाकून होऊ शकतात. आता आपण भुतूरच घातलो त्यामुळे नैवेद्य नाही. आणि देवाक आम्ही मग ह्या देवाच्या पुढ्यात उचलून भाज्या ठेवू. आवळा बिवळा काय केलंय त्याचं काय ते करायचं? सगळा तुळशीत ओतायचा. ह्या सगळ्या ज्या भाज्या वगैरे आहेत ना त्या तुळशीत ओतायच्या आणि फक्त तिळगुळ आणि लाडू हे आपण घरातल्यांना सगळ्यांना वाटायचे आणि मग बाहेर बोलायचं तिळगुळ घ्या हो, गोड गोड बोला. चला, मग मकर संक्रांती नंतर थंडी कमी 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 होत जाते. हा. आताशी तुम्ही त्या दिवशी मला बोलत होते ना संक्रांतीची थंडी बाबा लय झोमता लय हे बघ माझे हात बघ बर्फासारखे. तेच कारण आहे. ह्याच्यानंतर थंडी कमी कमी होत जाते. पंजाबी लोक लोरी करतात, ते लोरी पेटवतात, आपण होळी पेटवतो तशी. आणि आपली होळी येते ना ज्या दिवशी मार्च महिन्यामध्ये, त्या दिवशी थंडी पूर्ण जाते. हे म्हणजे आमचं नॉलेज आहे जे शाळेत पण शिकवलं जातं. उत्तरायणामध्ये सूर्य प्रवेश करतो मकर संक्रांतीच्या दिवशी. मकर राशीत येतात. मकर राशीवाल्यांका ह्यो दिवस हे खूप चांगले असतात. कोणाची मकर रास आहे? माझी आहे. चला, आता सूर्यान केल्यान मकर राशीत प्रवेश नाही, चुकलंय बोला बोला. सूर्यदेवान केल्यान मकर राशीमध्ये प्रवेश आणि शांतारावरावांचं नाव घेतय. माझी पूजा कसली वाटली ता सांगा तुम्ही. उपदेश मला कमेंट मध्ये उपदेश. ह्याच्यामध्ये काय चुकला माकला असत हा, तुम्ही कशी करताच ती तुझा सांगा. आता ही मी तुमका सांगितले आधीच क्लिअर केलेला असा की मी ही मामीकडनं विचारून घेतलंय. हा, माझी मामी राहता अनुसुराक राहता गणपती गोळ्याच्या बाजूचा गाव, अनुसुरा गाव. एकदम गावात रेंज नाही काय नाही तरी पण पण ती होयच आता मुंबईत मुलीच्या शिक्षणासाठी होईल लोअर परेलला राहता. चला, अशा प्रकारे ह्याचं काय करूया आता ह्या दिवसापासून आपली हळदी कुंकवाक सुरुवात होतली. सगळ्या शुभ कार्याक म्हणजे कसं आता मी तुमका मागच्या व्हिडिओत सांगितलेले त्याची लिंक सर्वच देता. साडी काढा, इस्त्री करून ठेवा. सगळे साडी आता ऊन पडताला त्या साडीत घडी मोडून धुवून व्यवस्थित काय आणताल्यात. हा, वानाक आता तुम्ही तुमच्या बजेटनुसार. त्याचा व्हिडिओ आम्ही पण करतो. आम्ही काय आता जाता एकच मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत कोणावर येऊ नये रे. होय महाराजा, बोल गो चेडवा. व्यवस्थित येऊ दे, व्यवस्थित जाऊ दे आणि सगळ्यांका ह्या वर्ष सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ दे. आरोग्यदायी पहिला. चला, असा प्रकारे आमचा परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कशी वाटली सुगडाची पूजा ती सुद्धा सांगा. तुम्ही कशी करत असाल ती सुद्धा सांगा. आम्हाला ऐकायला खूप आवडतं. काय चुकलं असत तर पोरा समजून माफ करा. चला, पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत किंवा नवीन ब्लॉग सोबत. धन्यवाद.